तुम्ही कधी अशा कोणत्या जागी गेलाय जिथे गेल्यानंतर ना आपण आपल्यातच हरवून जातो, जिथे गेल्यानंतर परत कधी निघायचं मनच नाही करत. तिथल्या निसर्गाची सुंदरता एवढी आहे की कायम मनात घर करून राहते. हो, अशी जागा आहे आपलं कोकणातलं गाव. आजचा व्हिडिओ हा अशाच एका सुंदर गावाचा आहे जिथे माणसं आजही गावचं गाव पण सांभाळून आहेत. येथे गावातल्या 12 वाड्या मिळून मिसळून राहतात आणि या 12 वाड्यांमुळेच हे गाव पूर्ण होतं. म्हणूनच इथला शिमग्याचा सण सर्वांनाच हेवावाटावा असा साजरा होतो. या गावातून आशियातील सगळ्यात मोठा रेल्वे बोगदा जातो. हो मित्रांनो, गाव सिरीज भागातील आजची आपली सफर असणार आहे निसर्ग समृद्ध अशा करबुडे गावची. हॅलो, नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या आजूबाजूचा परिसर बघितला तर तुमच्या लगेच लक्षात आलं असेल, कारण आपण आता आहोत करबुडे गावच्या देवाच्या आळ्यामध्ये. तुम्ही जर या आधीचा व्हिडिओ बघितला तर तुमच्या लगेच लक्षात येईल, कारण या आधीचा जो इतिहास झाला होता, या आधीचं जे एक गोष्ट होती भोके गावच्या सीमेची आणि करबुडे गावच्या सीमेची, तर ते जे युद्ध झालं होतं देवांमध्ये, त्या युद्धामध्ये जे मुकुट पडलं होतं ते याच देवाच्या आळ्यामध्ये पडलं होतं. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ यासाठी इंटरेस्टिंग असणार आहे, कारण ते जे मुकुट आहे ते श्रीदेव रवळनाथांच्या पायाखाली आहे आणि आपण आता तेच पाहण्यासाठी चाललो आहोत करबुडे गावामध्ये. तर करबुडे गावाची ही सफर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, हे आहे करबुडे गावचं ग्रामदैवत श्रीदेव रवळनाथ मंदिर. इथेच 12 वाड्यांचाच म्हणजेच करबुडे गावचा भव्य असा शिमगोत्सव साजरा होतो. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये जी गोष्ट ऐकलात ते म्हणजेच देवाच्या आळ्यात पडलेलं भोके गावच्या श्रीदेव बोडकोबांचा मुकुट याच ठिकाणी या मंदिरात श्रीदेव रवळनाथांच्या पायाखाली असलेलं आपल्याला आजही बघायला मिळतं. इथल्या निसर्गात वसलेल्या आजूबाजूचा सुसज्ज परिसरात आपण फिरलो तर नजरेस पडतात अजून 3 सुंदर देवांची मंदिरं. आणि मंदिराच्या समोरच्या बाजूला बघितलं तर देवळातल्या जीर्णोद्धार होण्याच्या आधीच्या ज्या देवांच्या मूर्त्या होत्या त्या सुद्धा नजरेस पडतात. असं हे करबुडे गावचं गाव देऊळ निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं आजही पाहायला मिळतं. येथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला इथे आल्यानंतर समाधान मिळतंच, आणि त्याहूनही काय अधिक सुंदर असेल तर ते म्हणजेच इथली माणसं. आमच्या करबुडे गावाचं वैशिष्ट्य म्हणजे करबुड्यात एक मोठा शिमगाव होतो आणि तिथे खूप लोक जमतात. आणि त्याच्यात वैशिष्ट्य म्हणजे 12 वाडीचे 12 खेले आणि 12 गणपती सोंग म्हणून एक प्रकारचा चांगला मोठा उत्सव तिथे शिमग्यावरती नमन म्हणून केला जातो सर्वात करबुडे गावामध्ये. आणि मृदुंगाले 12 असतात, तसेच विविध नटलेले 12 खेले असतात. असं एक आमचा करबुडे गावाचा एक मोठा शिमगा म्हणून उत्सव होतो करबुडे गावात. आणि धनवाडीचं जर म्हटलं करबुड्यामध्ये तर आमच्या ते देवतले म्हणून एक प्रसिद्ध मानलं जातं देवस्थान शंकराचे. त्याच्यामध्ये एक देवतले म्हणून आहे मोठं, आणि बाजूला एक पांडवांच्या काळातली एक वीर आहे तिथे शेजारी. असं आमच्या धनवाडीत ती मोडली जाते. तर त्याच्यानंतर एक करबुडे गावामध्ये एक बोगदा उक्षी म्हणून कोणालाच माहिती नाही आहे. तो करबुड्यातून सुरुवात होतो आणि उक्षीला संपतो, आणि आशिया खंडातील तो मोठा बोगदा आहे. असं आमच्या करबुडे गावामध्ये तो एक प्रतिष्ठा म्हणून एक नावाजलेला बोगदा आहे. कोकण छोट्या मोठ्या डोंगरांचं, पावसाच्या सरींचं आणि मनाला भिडणाऱ्या निसर्गाचं घर. आणि या घराच्या हृदयातून जातो करबुडे बोगदा. हो, या गावाच्या खालून रेल्वे जाते.
भोकेमध्ये चालू होणारा हा बोगदा करबुडे गावच्या खालून जाऊन उक्षी गावात बाहेर पडतो. 6.5 किलोमीटरचा हा प्रवास डोंगराच्या धडधडणाऱ्या हृदयातून आपल्याला थेट कोकणाच्या कुशीत घेऊन जातो. करबुडे गावचा हा बोगदा कोकणाचा अभिमान आहे. प्रत्येक प्रवाशाच्या मनातला एक सुंदर थांबा आहे. तर मित्रांनो, मी आता अशा ठिकाणी उभा आहे. माझ्या या हाताला बघितलं तर इकडे भोके गाव आहे आणि या हाताला बघितलं तर करबुडे गाव आहे आणि माझ्यापासून अगदी 2 मिनिटाच्या अंतरावरती करबुडेचा फाटा आहे. बऱ्याच लोकांना माहिती आहे की करबुडेच्या फाट्याच्या इथून खालून ट्रेन जाते. तर मी तेच ठिकाणी अशा ठिकाणी आहे. जर माझ्या बॅक साईडला बघितलात तर इथे आहे करबुडेचं सुरंगचं नियंत्रण कक्ष आहे. तर मला सांगायचं तेच आहे की बरोबर हा जो स्ट्रेट रूट आहे ना, जो करबुडेच्या गावाच्या खालून बोगदा जातो तो ॲक्च्युलीमध्ये आहे आणि त्यांचं नियंत्रण कक्ष इथे आहे आणि या करबुडेच्या बोगद्याच्या वरती घरं वरती. दादा मला सांगा, इथून ना करबुडेचा बोगदा आहे ना, तो नक्की म्हणजे असं खालून कुठून जातो करबुडे गावच्या? करबुडे बोगदा इथूनच थांब जातो आणि इथे खाली त्यांचा नियंत्रण कक्ष आहे. अच्छा. 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. 2 मिनिटाच्या अंतरावरती नियंत्रण कक्ष आहे आणि हे त्यांचा समोरच आपला त्यांचा रेल्वेचा एक चिन्ह लावून ठेवले, कारण का इकडे पुढे लोकांना समजावं की इथे रेल्वेची लाईन इथून रेल्वेची लाईन जाते. इथून पुढून गावाच्या खालून जातोय काय? आपल्या गावात पूर्ण इथून आपल्या उक्षीच्या इकडे पूर्ण 3.5 बोगद्यापर्यंत इथून खालूनच गेलं. बरोबर. इकडून आपल्याकडे 3.5 किलोमीटर लांब आणि इकडून 3.5 किलोमीटर घरं बिरं आहेत त्या बोगद्यावर ना, म्हणजे आजूबाजू. आजूबाजूला विहिरी आहे, घर आहे. बरोबर वाडीवस्तीच्या खालूनच गेलेला आहे. त्या बोगद्याच्या वरती वस्ती आहे गावाची. बरोबर. तर मित्रांनो, तुम्ही ऐकलात तर मी आता बघा, हे बघा हा करबुडेचा फाटा आहे बरोबर. आणि इथून जर आपण त्यांच्या स्थानिकांकडून माहिती घेतली तर लक्षात येईल की या बरोबर फाट्याच्या खालून बोगदा गेलाय आणि हे एक त्यांचं चिन्ह पण आहे. हे जे समोर दिसतं हे रेल्वेचं चिन्ह आहे. तर इथून बरोबर करबुडेच्या फाट्याच्या खालूनच हा बोगदा गेलेला आहे. हा होता बोगदा या गावचा, आपल्या कोकणचा अभिमान. पण तुम्हाला माहिती आहे का, या गावात अजून एक अशी जागा आहे जी मला माहीतच नव्हती. कदाचित तुम्हाला सुद्धा माहिती नसेल. इथल्या घनदाट निसर्गाच्या मध्येच असलेला हा कडा आणि या कड्यावरून खाली कोसळणारी पांढरी शुभ्र जलधारा ही या गावची अजून एक सुंदर जागा आहे. या गावातील आतापर्यंत पाहिलेली सर्वच ठिकाणं सुंदर आहेत, पण त्यातील मला जर जास्त काही आवडलं असेल तर हे निसर्ग निर्मित असं निसर्गाचं देखणं रूप असलेला करबुडे गावचा कडा. बरं, आपण आज करबुडे चावडी या ठिकाणी आहोत. हे ब्रिटिशकालीन घर आहे. इथे पूर्वी न्यायनिवाडी व्हायची चावडी आणि तो न्यायनिवाडी करणारी व्यक्ती ह्या समोर बसायची. आता जे तुम्हाला दिसतं हे उंच आणि हे खाली भाग, तर ती व्यक्ती इथं समोर उभी राहून जे काय गावातले विषय असायचे त्यांचं न्यायनिवाडा व्हायचा. हे 150 वर्षापूर्वीचं घर आहे चावडी म्हणून. म्हणजे जी काय खोती चालायची ते खोतांचं घर. त्यानंतर आजोबा शिवराम केशव साळुंखे, मग ते नंतर हे बघायला लागले, ते करतात. आणि आता सध्या पूर्वी मध्यंतरी इथे पोस्ट ऑफिस होतं, आता ते शासकीय याच्यामध्ये वर्ग झालेलं आहे. तसंच इथे एक चावडी देवस्थान म्हणून आहे की जी 365 खेड्याच्या आकारात देवता काम करते. ह्या देवतेच्या ठिकाणी रक्तपात चालत नाही, म्हणजे पशुबळी हेतलं चालत नाही. फक्त जे काय आपण देवतेला जे पूजेसाठी जी साधन विधी वापरतो, फुलं, दुर्वा, धूप, अगरबत्ती आणि पानविडे, त्याच्यावरती ती देवता तिथं काम करत असते. त्या ठिकाणी जो कोण अडचणीची व्यक्ती येते, मग तिथे काहीतरी ते स्वखुशीने काय पैसे वगैरे ठेवले जातात किंवा काय घेतलंही तिथे चालत नाही. पैसा तिथे विष मानला जातो. त्यानेच जर तिथे जबरदस्तीने एखादी गोष्ट पैसे ठेवले 5,000 रुपये, तर त्याला उलट तिथे त्या ठिकाणी त्रास होतो. पण तो त्या तत्वेच्या क्रॉस जातो, कारण तिथली जो तत्वा जपतो त्याला ती देवता तिथं उभी राहते. म्हणजे देणं घेणं इथे या देवतेच्या ठिकाणी चालत नाही. ती ही देवता गोव्याच्या टोकापासून ठाण्याच्या टोकापर्यंत म्हणजे 365 खेड्याच्या अधिकारात तिथं काम करते देवता.
साईडला एक नदी आहे, म्हणजे तिचा प्रवाह पण दक्षिणेकडून उत्तरेकडे आहे. म्हणजे जी उत्तर कार्य केली जातात तीही त्या ठिकाणी होतात. म्हणजे एक प्रकारे वरून जर व्ह्यू बघितला तर तो चंद्राच्या आकाराचा आहे. म्हणजे एक प्रकारे तीर्थक्षेत्र, म्हणजे ती चंद्रभागेप्रमाणे तिथं ती गंगा तिथं उत्पन्न आहे. आय गवतेवाडी काय आणि मावळते वाडी काय? गवतेवाडी पहिल्याली हाय, हं? ही आमची मावाची वाडी. अच्छा. ही वाडी मावाची, ती वाडी उगावती. जोपर्यंत मी करबुडे गावाला माझ्या डोळ्यांनी बघितलं नव्हतं तोपर्यंत मी सुद्धा या जागेपासून फक्त अनोळखीच नव्हतो, तर या गोष्टीपासून सुद्धा बेखबर होतो की आपल्या कोकणात आपल्या एकदम जवळ एवढी सुंदर जागा असेल जिथे गावाच्या खालून गेला एक रेल्वे बोगदा आणि त्यावर बसलं एक संपूर्ण गाव. आणि हे निसर्ग आणि माणसाच्या ताळमेळाशिवाय बनणं अशक्य आहे. एकदा विचार करून बघा, कोकण रेल्वेचा हा बोगदा बनला तेव्हा या गावाला इथून दुसऱ्या जागी स्थलांतर केलं असतं तर कदाचित करबुडे गाव आपली खरी सुंदरता हरवून बसलं असतं. पण असं न होता इथल्या कोणत्याही गोष्टीला इजा न पोचवता हा बोगदा या गावाच्या खालून गेलाय. त्यामुळे इथला निसर्ग आणि त्याची सुंदरता आजही टिकून आहे. कदाचित त्यावेळच्या लोकांना सुद्धा समजलं असेल की इथला निसर्ग आपला नाही आहे, तर आपण स्वतः निसर्गाचे आहोत.